निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। कोकणात गेले 4 दिवस सतत पाऊस पडतोय। हवामान खात्यानं यंदा पाऊस लवकर असल्याचा अंदाज व्यक्त केलाय। याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी शेतीच्या कामाला सुरुवात करायला प्राधान्य दिलंय। नांगरणी करत भात पेरणीला सुरुवात केली आहे। यंदा पाऊस लवकर जाण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी ही खबरदारी घेतली आहे। सध्या शेतीच्या कामाची लगबग पाहायला मिळते। हवामान खात्याने अंदाज दिला होता त्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे। आम्ही सकाळी आता नांगरणी केली, नांगरणी करून आता पेरणी करतोय। पेरणी झाल्यानंतर आता पाऊस पडेल अशी आम्हाला आशा आहे। तसेच त्याच अनुषंगाने आमचं काम लगबग चालू आहे। तर 3-4 दिवस सतत पाऊस पडल्यामुळे आमच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं। तर पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे, म्हणून आम्ही हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस पडल्यामुळे आम्ही हवामान खात्यावर विश्वास ठेवून आज पेरणीला सुरुवात करत आहोत। यंदाच्या वर्षाचा विचार करता यंदा सर्व सण वगैरे लवकर आलेले आहेत। वर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षातही 15 दिवस आधी सण आलेले आहेत। त्या ऋतुचक्राप्रमाणे पाऊस हा योग्य दिवशी पडलेला आहे। त्याचा अंदाज घेता योग्य ऋतुमानानुसार पाऊस पडतोय। पाऊस चालू राहील अशीच आमची अपेक्षा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।